कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. महायुतीच्या महाविजयाचे शिल्पकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी भेट घेत अभिनंदन केलंय. राज्यातील नव्या ट्रिपल इंजिन सरकारसाठी त्यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्रात महाविजय प्राप्त केल्यानंतर शालेय शिक्षण मंत्री सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर यांनी महायुतीच्या नेत्यांची भेट घेत अभिनंदन केलं. राज्यातील ट्रिपल इंजिन सरकारसाठी शुभेच्छा दिल्यात. यावेळी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्याकडून सलग चौथ्यांदा विजयश्री प्राप्त केलेल्या दीपक केसरकर यांचंही अभिनंदन करण्यात आलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.